हाय फ्रेंड्स, एम के ऑल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे एम के ऑल न्यूज. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी 2019 होणार आहे ना मित्रांनो, त्या भरतीसाठी चालू घडामोडी आणि स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये 19 डिसेंबर 2018 चालू घडामोडी आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ अपलोड करत आहे मित्रांनो. ओके, चला तर आपण बघूया या व्हिडिओमध्ये 19 डिसेंबर 2018 चालू घडामोडी. तर सार्वजनिक क्षेत्रातील बँकामध्ये मोठ्या प्रमाणावर नोकरी भरती होणार आहे मित्रांनो. गेल्या वर्षीच्या तुलनेने यंदा जवळपास दुप्पट नोकर भरती करण्यात येणार आहे. तर स्टेट बँक, बँक ऑफ इंडिया, बँक ऑफ बडोदा, कॅनरा बँक, सिंडिकेट बँक यांच्यातर्फे भरती घेणार आहे. जवळपास मार्चपर्यंत 2019 100,000 भरती होईल मित्रांनो. अंदाजे सांगतो मी, परत 100,000 नोकऱ्या देण्याची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. तर हा मेसेज व्हॉट्सअपमध्ये पण भरपूर येत आहे आणि पेपरमध्ये पण आलेलं आहे. सगळ्या ठिकाणी हे व्हायरल होत आहे, पण हे न्यूज खरी आहे मित्रांनो 2019 मार्च एंडपर्यंत. तर सरकारच्या लोकराज्यमध्ये शिवसेनेला दुय्यम स्थान मिळालेलं आहे मित्रांनो. तर सरकारच्या लोकराज्यमध्ये दुय्यम स्थान शिवसेनेला आहे. तर ज्येष्ठ मराठी चित्रपट निर्देशक यशवंत बालकर यांचे निधन झालेलं आहे मित्रांनो. तर 19 डिसेंबर हा दिवस गोवा मुक्ती दिन आहे मित्रांनो. तसेच भारताचे 12वे आणि पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांचा जन्म 19 डिसेंबर 1934 झालेला आहे मित्रांनो. ओके, तर पहिली महिला राष्ट्रपती म्हणजे प्रतिभा पाटील आहे आणि त्यांचा जन्म 19 डिसेंबर 1934 झालेला आहे. ओके, तर 19 डिसेंबर हा दिवस गोवा मुक्तीचा दिन आहे मित्रांनो, हा पण लक्षात ठेवा तुम्ही. तर सुकन्या समृद्धी योजनेचे नियमात बदल झालेले आहे मित्रांनो. तर मुलींच्या शिक्षण आणि त्यांच्या विवाह जे लग्न वगैरे करायचं असताना तर भरपूर लोकांना अडचण वगैरे येत असते, त्यासाठी केंद्र सरकारने 2014 सुकन्या समृद्धी योजना चालू केलेल्या आहे. तर तेव्हा टक्केवारी वगैरे कमी भेटत होतं, तर दरवर्षीच्या पर्सेंटेजचा चढ उतार होत असतो मित्रांनो. तर केंद्र सरकारने या योजनेमध्ये आणखी सुधारणा करून नियमामध्ये काय बदल केलेले आहे मित्रांनो. तर सरकारने या योजना अंतर्गत मिळणारे व्याजदर आता वाढून 8.5% केलेले आहे मित्रांनो. तर मागीलमध्ये 7.4% असं काय होते, जवळपास 1-1.5% काय वाढलेलं आहे मित्रांनो. अजून तुम्हाला जास्त माहिती असेल तर तुमच्या बँकमध्ये कुठं खातं आहे तिकडं जाऊन तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेची माहिती घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला आपल्या घरात मुलगी असायला पाहिजे मित्रांनो. ते पण भरपूर टर्म्स अँड कंडिशन आहेत मित्रांनो, तुम्ही बँकेत जाऊन इन्क्वायरी करू शकता. ओके, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो. माझं चॅनलचं नाव आहे एम के